नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी माहीमकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण हे आहे, माहीम या कोळीवाड्यामध्ये सी फूडचे स्टॉल हे केलेले आहेत, म्हणजे स्टॉल केलेले आहेत तिथे. तर त्यासाठीच आम्ही हा ब्लॉग बनवतो आहे. तर आम्ही जाऊन तिकडे बघणार आहे, म्हणजे तिकडे कुठले कुठले प्रकारचे मासे आणि काय काय भेटते ते तुम्हाला दाखवतो. तर चला आपण तिकडे व्हिजिट करू. तर आपला हा मित्र आहे, आपला मयूर. तर ह्यांचा स्टॉल आहे. आपला स्टॉलचं नाव आहे इकडे चिंबोरी कट्टा स्टॉल आहे. तर ह्यांच्या स्टॉलमध्ये आपण बघूया कुठले कुठले प्रकारचे आणि काय काय भेटते. आपल्याकडे कालवणामध्ये म्हणजे आपण रस्सा, आपण ग्रेव्ही म्हणतो, त्या रस्स्यामध्ये आपले वेगवेगळे प्रकारचे मासे आहेत आपल्याकडे. ते हे आहेत प्रॉन्स म्हणून. हे प्रॉन्सची ग्रेव्ही आपण त्याला कालवण म्हणतो आपल्या भाषेत. तसंच हे आहे कोलंबी मसाला. हे प्रॉन्सचं आपण ड्रायमध्ये भाकरीसोबत वगैरे आपण सोबत ते खाऊ शकतो. हे चांगल्याच म्हणजे आवडीने लोक खातात. तसंच हे हलवा म्हणतो ना आपण, त्याचा हलवा, ते हलव्याचे पीसेस आहेत. ते हलव्याचं कालवण आहे, जे आपण भाकरीसोबत वगैरे खाऊ शकतो किंवा भातासोबतही खाऊ शकतो. हा एक कोळंबी पुलाव जो प्रॉन्स आहे, त्याला आपण बाईकमध्ये प्रॉन्स बोलतो, कोळंबी पुलाव आहे. तसंच आपल्याकडे साधा भातसुद्धा मिळतो आपल्याकडे. तर मित्रांनो, आपला हा गावदेवी करून स्टॉल आहे. तर ह्यांना पण आपण विचारूया, एकोणीसशे जे लेडीज आहेत त्यांना, तर त्यांच्याकडे कुठले कुठले डिश आहेत. काही तर तुमच्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटीचे म्हणजे असे कुठले कुठले डिश बनवतात? सुरमई फ्राय आहे, पापलेट आहे, खेकडा आहे, बांदेडी आहे, बोंबील आहे, हे चवडा फ्राय आहे, शिवले आहे, मुशीची किमा आहे, चिकन बिर्याणी आहे आणि कोलंबी बिर्याणी आहे आणि बोंबील फ्राय आहे, बांदेडीचं पण. तर तुम्ही बघू शकता तिकडे त्यांनी तिकडे हे करून ठेवलेलं आहे डिशमध्ये. एवढे सर्व डिश आहेत. आणि हे बघा, हे पण खिमा. ही कुठली डिश आहे? ही शिवले आहे, शिवल्याचे हां, शिवल्याची भर आहे आणि हे याचे आहे, सुरमई आहे, मुशीचा किमा आहे आणि जवला फ्राय आहे आणि चिकनचं आहे आणि कोलंबीची बिर्याणी आहे आणि सोनकडे आहे दुसरे. तुम्ही बघू शकता या गावदेवी स्टॉलवरती एवढे सर्व व्हरायटीचे त्यांनी डिश बनवून ठेवलेले आहे. तर तुम्ही या स्टॉलवरती नक्की व्हिजिट करा आणि तुम्ही रिव्ह्यू सांगा मला, म्हणजे तुम्हाला हे कसे वाटले इकडचे टेस्ट करून. तर मित्रांनो, आता आपण विचारूया त्यांना, त्यांना कसं वाटलं इकडचं स्टॉलवरचं. तर हे लोक बसले आहेत, तर आपण यांना विचारूया रिव्ह्यू. तर तुम्हाला कसं वाटलं इकडचं म्हणजे खाऊन हे सर्व? जेवण खूप टेस्टी आहे, रिजनेबल आहे आणि खूप चांगलं आहे. म्हणजे आणि तुम्हाला इकडची या प्लेसची म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं, म्हणजे असं आयडिया? हे लोक माझ्या थ्रू आले असेल ना? आणि मी इंस्टाग्रामवरती बघूनच आले. अच्छा अच्छा, म्हणजे हे पण कुठे म्हणजे असं बघूनच इकडे आलेले आहेत आणि त्यांना खूप आवडलं, म्हणजे चांगला वाटलं. हो, खरंच छान आहे. म्हणजे सर्व टोटली हो, टोटली छान आहे सगळं. पापलेट पण छान आहे, साईज पण बऱ्यापैकी मस्त आहे आणि प्राईजनुसार तर व्यवस्थित आहे. असं नाही की खूप एक्सपेन्सिव्ह वगैरे आहे, खूप रिजनेबल प्राईस आहे. तुम्ही बघू शकता का त्यांना सर्व टोटली. आता दुसऱ्या स्टॉलवरती आल्या, तर आपण यांना विचारूया यांची इकडची स्पेशल कुठली डिश असते.
माझं नाव आहे कामिल मिंज. माझ्या गटाचं नाव आहे जय माताली आणि आमच्या फेवरेट डिश आहे सुरमई फ्राय, कोळंबी प्रॉन्स कोळीवडा आहे, पापलेट फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, लॉबस्टर आहे, बोंबील फ्राय आहे, बोंबील वडे असतात, जवळा वडे आहे आणि ग्रेव्हीमध्ये चिकन ग्रेव्ही असते, क्रॅप्स आहे, शिंपले चिकन ग्रेव्ही, सिम्पली चिकन आहे, ऑक्टोबस आहे, स्वीड, पोळीची मच्छी आहे आणि खेकडे ॲप्स आहेत आणि प्रॉन्स बिर्याणी स्पेशल आहे आमच्या गटामध्ये. जास्त क्वांटिटीमध्ये समजून प्रॉन्स बिर्याणी प्रॉन्स आमच्या सगळ्या प्रत्येक स्टॉलवर आमच्याकडे 2 प्लेट तरी जातात. सो गाईज हे लोक आहेत ना खारवरनं आलेले आहेत आणि यांचा गणेश मित्र महिला मंडळ आहे. ते खाऊन कसं वाटलं? तर तुम्हाला तुम्ही स्टॉल व्हिजिट केला तर हा कसा वाटला तुम्हाला? इकडची टेस्ट कशी वाटली? सुंदर आहे, छान होतं. म्हणजे याच्यामध्ये सर्व म्हणजे यांचा कॉस्ट म्हणजे ते प्लेटची कॉस्ट म्हणजे तुम्हाला बजेटमध्ये रिजनेबल बरोबर आहे ना? टेस्ट वगैरे मध्ये प्रॉपर ह्यांना इकडची टेस्ट चांगली वाटलेली आहे. म्हणजे हा आपण आता जो बघितला स्टॉल त्याचा आणि यांच्याकडनं आपण रिव्ह्यू घेतला तर ते पण बोलले चांगले वाटलेले. मित्रांनो आपला मित्राचा अजून एक स्टॉल आहे आपला, तो आई एकविरा बचत गट. तर आपण तिकडे आता व्हिजिट करूया, बघूया त्यांच्याकडे काय स्पेशल. तर हे बघा स्टार्टिंगचा हे काय प्रॉन्स बिर्याणी, कोलबी बिर्याणी म्हणतात ना, तेच आहे. यह है चिकन मसाला, यह है बेबी शार्क खिमा, आम्ही त्याला मुशीचा खिमा म्हणतो. यह आहे माखलीचा कालवण, त्याला आपण स्क्विड मसाला म्हणू शकतो. हे आहे शिवल्या काही म्हणतात तिसरा मसाला. आणि हे सुरमई मसाला, आपण किंगफिश सुद्धा म्हणतात त्याला. हे सर्व फ्रायचे आयटम, किंगफिश फ्राय, पॉम्फ्रेट फ्राय आणि हे प्रॉन्स. आणि हे बघा फ्राय चालू आहे आता सध्या, तुम्ही बघू शकता. पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय. तर भाऊ तुमच्याकडे स्पेशल डिश अशी कुठली आहे म्हणजे जी जास्त क्वांटिटीमध्ये समजते? आमच्या इथे सर्वात जास्त तर प्रॉन्स बिर्याणी संपतं आणि सर्वात महत्त्वाचं बोललं तर हे माखलीचं कालवण, हे सर्वात चविष्ट आणि जास्त डिमांडचं. तर तुम्ही या पण स्टॉलला व्हिजिट करा, कारण यांच्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत, म्हणजे डिशेस आहेत चांगले चांगले. तर मित्रांनो हा आपला राज तांडेल, ह्याचासुद्धा चॅनल आहे. तर भावा तू रिव्ह्यू आपला जे चॅनलचा हे सांग. नमस्कार, माझं नाव राज तांडेल आणि माझं सुद्धा यूट्यूबवर चॅनल आहे आम्ही गुंगळकर नावाचं. तर नक्कीच तुम्ही विजिट करा आपल्या चॅनललासुद्धा. आणि आपला रोनल दादा आहे, माझा बेस्ट फ्रेंड आहे. तर तो खूप मेहनत करतो आहे आणि त्यालासुद्धा जास्तीत जास्त सपोर्टची गरज आहे. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा. तर मित्रांनो ही व्हिडिओ आपण इथेच संपवतो आहे आणि या माहीम कोळीवाड्याला तुम्ही नक्की व्हिजिट करा. म्हणजे हे जे स्टॉल लागले आहेत त्यांच्यावरती व्हिजिट करा आणि मला कमेंट करून सांगा का तुम्हाला इकडचं लोकेशन आणि इकडचं जे खाणं वगैरे तुम्हाला कसं वाटलं. तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा.